हाय, वेलकम टू सुजाताज हेल्थ डायरी. थंडी किंवा पावसाळा ह्या सीझनमध्ये ज्यांची इम्युनिटी कमी असते त्यांना लगेच सर्दी, खोकला किंवा कणकण असे आजार येतात. जर ते आजार होऊ नये असं वाटत असेल तर तुमची प्रतिकारशक्ती वाढली पाहिजे. आणि जरी सर्दी, खोकला झाला तर त्याच्यासाठी मी एक कषायम दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुमचा घसा मोकळा होणार आहे, तुमची सर्दी कमी होणार आहे, कणकण वगैरे असेल तर ती कमी होणार आहे आणि तुमची इम्युनिटी खूप जास्त वाढणार आहे. आणि प्रतिकारशक्ती वाढल्यामुळे तुम्हाला सर्दी, खोकला किंवा पावसाळा, हिवाळा तुम्हाला कुठलाही ऋतू बाधणार नाही आहे आणि तुमची तब्येत एकदम छान राहणार आहे. तर आपण हे कषायम बघूया. आणि मी एक 4 वर्षापूर्वी आत्मदर्शन शिबिर केलं होतं. संजीव कुलकर्णी हे आमचे गुरुजी आहेत. तर ते शिबिर मी अटेंड केलं होतं. 12 दिवसांचं ते शिबिर होतं. रोज सकाळी 6 ते 9 असं टायमिंग होतं त्याचं. आणि बरोबर 8 वाजता आम्हाला असा मोठा ग्लास भरून कषायम यायचं आणि त्याची आम्ही रोज वाट बघत असायचो. आणि टेस्ट ही इतकी छान लागायची ती, आणि ते पिल्यानंतर खूप एनर्जेटिक वाटायचं. आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप व्यायाम, योगा वगैरे करायचो, प्राणायाम करायचो आणि अजिबात आम्हाला थकवा यायचा नाही त्याच्यामुळं. तर हे कषायम खूप हेल्दी आहे आणि त्याच्यामुळे इम्युनिटी बूस्ट होते आणि खूप एनर्जेटिक आहे. तर हे आपण बघूया आज कसं करायचं ते. तर कषायमसाठी लागणारं साहित्य मी दाखवते. ही पुदिन्याची पानं आहेत, गवती चहा. ॲक्च्युली ह्याला वास ओव्यासारखा येतो आणि हे साऊथ इंडियामध्ये खूप प्रमाणात वापरलं जातं सर्दी खोकल्यासाठी. याचा काढा करून घेतला जातो. तर हे आपल्याकडं ओवा म्हणूनच हे झाड प्रचलित आहे. ही बेलाची पानं आहेत, जिरे धण्याची पावडर, आलं, गूळ, लिंबू. तर आपण सुरुवात करूया. याच्यामध्ये मी 4 कप पाणी घेतलेलं आहे. तर आपण गॅस सुरू करूया. तर या पाण्यामध्ये हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत, फक्त लिंबू सोडून. गवती चहा ही आपण पानं कुस्करून टाकूया. ही बेलाची पानं, आलं, तुळशीची पानं, गूळ आणि 2 चमचा धने जिरे पावडर आणि हा पुदिना. तर हे 4 कप पाणी घेतलेलं आहे. हे उकळून आपल्याला साधारण 2.5 कपपर्यंत करायचं आहे. आता कषाय उकळत आहे. याला काही जण कषाय म्हणतात किंवा साऊथ इंडियामध्ये कषायम म्हणतात. हे सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये खूप छान पद्धतीनं उतरतात. धने आणि जिरे पावडर घातलेली आहे, त्याच्यामुळे उष्णता कमी होण्यास मदत होते. गवती चहा, आलं, परत गूळ हे उष्ण पदार्थ आहेत. तर त्या सगळ्याचा आपण बॅलन्स मेंटेन केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जरी अर्धा कप घेतला तरी तुमची उष्णता वगैरे वाढणार नाही आहे. उलटं चहाच्या ऐवजी तुम्ही हे घेतलं तर खूप छान पद्धतीनं तुमची इम्युनिटी वाढणार आहे. आपला कषायम तयार आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे आणि याचा वास, सुगंधही खूप छान दरवळतो आहे. आपण हे जे इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत त्या सगळ्याचा अर्क खूप छान उतरलेला आहे याच्यामध्ये. तर हे आपण गाळून घेऊया. तर या कषायामध्ये सगळ्यात शेवटी आपण मीठ आणि लिंबू घालायचं आहे. तर हे सेंधव मीठ आहे. सेंधव किंवा पादेलोण हेच वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि लिंबाचा रस पिळायचा आहे. तर या लिंबामुळं आणि पादेलोणमुळं खाल्लेल्या अन्नाचं पचनही व्यवस्थित होणार आहे. तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे कषायम आपलं तयार आहे.
थंडी व पावसाळ्याच्या दिवसामध्ये रोज याचं सेवन करा. कुठलंही आजारपण येणार नाही आणि तुमची प्रतिकारशक्ती खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते.